कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या विषयकाक नमस्कार. सी बळ प्रकल्पातल्या निराक्षितांसाठी 27,66,93,000 रुपयाची भरपाई जाहीर. कारवार. सी बळ प्रकल्पातल्या निराक्षितांसाठी 27,66,93,000 रुपयाची भरपाई जाहीर झाल्यानं भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी आनंद व्यक्त करून पंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि खासदाराचे आभार मानले. दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या सी बळ प्रकल्पातल्या निराक्षितांसाठी 116 प्रकरणात शुक्रवार 27,66,93,000 रुपयाची भरपाई जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वासकल केंद्र सरकार उरलेल्या प्रलंबित प्रकरणातल्या बगीच भरपाई वितरित करतले असा विश्वास भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक यांनी व्यक्त करून केंद्र सरकाराक अभिनंदन केले. आतापर्यंत प्रलंबित असलेल्या 256 प्रकरणांपैकी पहिल्या टप्प्यात 57 प्रकरणात 10 कोटी रुपये थेट भूमालकाच्या खात्यात जमा केले असतात. शुक्रवाराक परत 116 प्रकरणात एकूण 27,66,93,397 रुपयाची भरपाई रक्कम वितरित झाला. ही भरपाई मंजूर करण्यासाठी पुढाकार घेतलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, उत्तर कन्नड लोकसभा मतदारसंघाचे खासदार ईश्वर हेगडे कागेरी आणि ह्या कामात परिश्रम घेतलेल्या सगळ्या भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलला वतीन धन्यवाद व्यक्त केला. इफएस सोल्युशन्स एक विश्वसनीय सॉफ्टवेअर प्रगतीची कंपनी. 20 वर्षांपेक्षा चढ उद्योगाची अनुभव असलेल्या तज्ञ व्यावसायिकांबरोबर आम्ही काम करतात. गेले 5 वर्सां फाटल्यान मध्यम आणि व्हड स्तराचे सॉफ्टवेअर व्यवस्थेचे विविध व्यावसायिकांक यशस्वी रितीन वितरण करतात. तुमकां आवश्यक ई-कॉमर्स वेबसाईट, मोबाईल ॲप्लिकेशन, CRM व्यवस्था नापेक्षा संपूर्ण कस्टम सॉफ्टवेअर जसे तुमकां गरजेप्रमाणे उपाय तयार करचे हीच आमगेली वृत्ती. कारवारात मुखेल कचेरी असून स्थानिकाक आणि सीमे भायल्या व्यवसायाक सेवा दिवची इफएस सोल्युशन्स LLP आम्ही तुमगेल्या कल्पनेक आकार दितात. संपर्का खातीर 9920 0763 79 या नंबरार संपर्क करचो.